उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। न्हावेली इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार एक तास राष्ट्रवादीसाठी हा उपक्रम संपन्न झाला। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाची विचारधारा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणे व कार्यकर्त्यांच्या संवादातून परिसराच्या विकासासाठी नाविन्यपूर्ण कल्पनांचा शोध घेणं असे उपक्रम एक तास राष्ट्रवादीसाठी या कार्यक्रमात राबवले जातात, अशी माहिती कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी दिली। या कार्यक्रमासाठी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ उपाध्यक्ष अजित नातू, तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, महिला निरीक्षक दर्शना बाबर देसाई, दीपक करमळकर, भरत धाऊसकर, राजेश धाऊसकर, सागर धाऊसकर, सुनील धाऊसकर, सदानंद न्हावेलकर, प्रथमेश निगुडकर, मितेश नाईक, देवानंद धाऊसकर, रामचंद्र धाऊसकर आदी पदाधिकारी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।